नमस्ते, मी उज्ज्वला, महाराष्ट्र पुण्याहून। आज आपण केळींच्या सालींचा उपयोग आपल्या बागकामामध्ये कशा प्रकारे करू शकतो हे पाहणार आहोत। तसं हा जो मुद्दा आहे हा सगळ्यांना माहिती आहे की केळींच्या सालींचं पाणी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पोटॅशियम असतं, कॅल्शियम असतं, जे आपल्या रोपांसाठी फुलं येण्यासाठी मदत करत असतं। पण केळीची सालं वापरताना आपण 2-3 प्रकारे वापरू शकतो, त्याबद्दल आपण बोलणार आहोत। केळीची सालं डायरेक्ट आपण पाण्यामध्ये भिजत घालून 2-3 दिवस सालं पाण्यामध्ये भिजून द्यायची। त्यानंतर त्या पाण्यामध्ये तिप्पट 4पट साधं पाणी मिसळून तुम्ही ते आपल्या रोपाच्या कुंडीमध्ये घालू शकता, ज्यामुळे फुलं येण्यासाठी खूप मदत होते। केळींची सालं भिजत घातलेल्या पाण्याचा उपयोग तुम्ही दर 10 दिवसांनी 12 दिवसांनी करू शकता। पण जसं की एकाच प्रकारचं खत वापरायचं नसतं, त्यामुळे महिन्यात एकदा जरी घातलं तरी चालेल। मध्ये 2-3 इतर खतांचा गॅप द्यायचा, त्यानंतर तुम्ही हे पाणी वापरू शकता। मध्ये आधी तुम्ही इतर लिक्विड खतांचा वापर करायचा आहे। याचं प्रमाण असं काही खास नाही, पण अगदी एक केळीचं साल टाकलेलं आहे एकदम 5 लिटर पाण्यामध्ये आणि मग ते पाणी वापरलं तर असं करायचं नाही। 10-12 केळींची सालं जमा करायची, 5 लिटर पाण्यामध्ये तेवढी 10-12 केळी भिजत घालायची। त्यामध्ये तुम्ही 2-3 लिटर साधं पाणी मिक्स केलं आणि त्याचा तुम्ही वापर केला तरी सुद्धा चालेल। आता असं केळीच्या सालांचा वापर करते वेळी या गराचा वापर आपल्याला करायचा नाहीये। हा गर तुम्ही केळामृत करण्यासाठी वापरू शकता किंवा जीवामृत करण्यासाठी वापरू शकता, किंवा जर कंपोस्ट करायला ठेवलं असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा वापरू शकता। याचे बारीक तुकडे करायचे आणि हे तुम्ही कंपोस्ट मध्ये मिक्स केलं तरी सुद्धा त्याच्यामध्ये जे जीव तयार होतील, जीवाणू तयार होतील, त्यांच्यासाठी हे चांगलं खाऊ आहे आणि याच्यामुळे मोठ्या प्रमाणावरती जीवाणू तयार होत असतात किंवा बॅक्टेरिया तयार होत असतात, जे खतामध्ये चांगल्या प्रकारे काम करत असतात खत तयार करण्याचं। आता ही झाली पहिली पद्धत की सरळ केळीची सालं तुम्ही पाण्यामध्ये भिजत घालून वापरायचं। अशा तयार झालेल्या पाण्याचा उपयोग तुम्ही फवाऱ्यासाठी अजिबात करायचा नाहीये। या पाण्याचा उपयोग फक्त मातीमध्ये करायचा आहे। फवाऱ्यासाठी जर केला तर पानांची जी छिद्र असतात ती बुजून जाऊ शकतात आणि पानं व्यवस्थितपणे श्वसन करू शकत नाही किंवा जो काही खाऊ आहे तो सक करू शकत नाही, म्हणून फक्त मातीमध्येच या पाण्याचा वापर आपल्याला करायचा आहे। दुसरी पद्धत म्हणजे तुम्ही केळीची सालं मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता, किंवा भिजत घातल्यानंतर जरी बारीक केली तरी चालेल, किंवा भिजत घालण्याआधी जरी बारीक केली तरी सुद्धा चालेल। आता मला ऑफिसमुळे ते सगळं करायला वेळ नसतो, किंवा त्यानंतर जे होणारा जो राडा असतो तो आवरायला सुद्धा वेळ नसतो, त्यामुळे मी डायरेक्ट केळीच्या सालांचाच वापर करते। आणि तो कसा आहे मी तुम्हाला सांगते। डायरेक्ट केळीची सालं तुम्ही अशीच्या अशीच मातीमध्ये, कुंडीच्या मातीमध्ये अशी पुरू शकता, जर तुम्हाला अजिबातच वेळ नसेल तर। किंवा जर लवकर डिकम्पोस्ट व्हावं असं वाटत असेल, जेव्हा आपण अशी केळीची सालं मातीमध्ये पुरतो तेव्हा एका 10 इंचाच्या कुंडीसाठी 1 केळीचं साल पुरेसं असतं आणि त्यानंतर महिन्यानेच तुम्ही दुसरं केळीचं साल टाकायचं असतं, कारण ते डिकम्पोस्ट होऊन आपल्या रोपांना खत मिळेपर्यंत किंवा पोषक तत्व मिळेपर्यंत तेवढा वेळ जात असतो। तुम्ही त्याचे तुकडे सुद्धा करू शकता, किंवा अशी जास्त केळीची सालं असतील तर तुकडे करायचे, अख्खी टाकायची किंवा असे तुकडे करायचे आणि त्याचा तुम्ही असं कुंडीमध्ये उपयोग करू शकता। आता ह्या एका केळीच्या सालीचे मी तुकडे केलेले आहेत आणि इथं दाखवते मी कसं तुम्हाला पुरून टाकायचं आहे ते। तेव्हा ह्याच्यामध्ये मातीचं मडकं का आहे हे तुम्हाला माहिती आहे। उन्हाळ्यामध्ये आपण पाणी देतो आणि खड्डा पडतो, त्यामुळे मुळं उघडी पडतात, शिवाय उन्हाळ्यामध्ये गारवा टिकून राहावा म्हणून ह्याचा उपयोग होतो। तर या दोन्ही कारणांसाठी मी सगळ्या कुंड्यांमध्ये ही संक्रांतीची मडकी ठेवत असते। दिवाळीची मडकी जर रंगीत तुम्ही घेतलेली असतील, म्हणजे साध्या रंगाची घेतली असेल तर चालेल, पण जे ॲक्रेलिक कलर देऊन आता छान मडकी येतात दिवाळीमध्ये त्यांचा वापर नाही करायचा, कारण ॲक्रेलिक कलरमुळं पाणी झिरपत नाही त्या मडक्यांमधून। मडकी भिजत घालायची, तो ॲक्रेलिक कलर काढून टाकायचा आणि त्यानंतर तुम्ही ते वापरू शकता। शिवाय अंड्याची सालं पण मी अशी वापरत असते कुंड्यांमध्ये। अंड्याच्या सालीचे बारीक तुकडे करायचे आणि तुम्ही याच्या मातीमध्ये मिक्स करू शकता किंवा वरच्या बाजूने देऊ शकता। पावसाळ्यात तर याचा खूप उपयोग होतो। तसं अंड्याच्या सालींचे किंवा ते मी का टाकते या सगळ्या संदर्भामध्ये व्हिडिओ आहेत। तुम्ही जर रेग्युलर व्हिडिओ पाहत असाल माझे तर तुम्हाला ही सगळी कारणं माहिती आहेत। केळीची सालं किंवा चहा पावडर हे कायम झाकूनच द्यायचं असतं। जर झाकून नाही दिलं तर त्याच्यावरती चिलटं सुद्धा बसतात आणि बुरशी सुद्धा लागू शकते। मग बागकाम आनंददायी न होता किळसवानं होऊन जाईल किंवा झाडांजवळ जायला आपल्याला कसतरी वाटेल, त्यामुळे हे कॅम्प पुरूनच ठेवायचं किंवा मातीने झाकूनच ठेवायचं असतं।
त्यामुळं अशी केळीची सालं एका बाजूला ठेवायची किंवा मग तुम्हाला अगदीच बाजूनी सगळीकडून टाकायची असतील तरी सुद्धा चालतील. अशी खड्डा करून त्याच्यामध्ये ठेवायची आणि झाकून टाकायची. यानंतर पाणी दिलं तर ती हळूहळू डिकम्पोस्ट होतात आणि आपल्या मुळांना पोषण मिळतं. आता हे सुद्धा तुम्ही महिन्यात एकदाच करायचे. आणि तुमच्याकडे जर जास्त केळीची सालं साठत असतील मग अशा वेळी काय करायचं, तर अशा वेळी तुम्ही आहे अशी केळीची सालं सुकवून ठेवू शकता. ही आता कडक उन्हाळा आहे तर छानपैकी सुकवायची यांना आणि त्यानंतर तुम्ही वर्षभर महिन्यात एकदा प्रत्येक कुंडीमध्ये एक एक साल पुरलं तरी सुद्धा तुम्हाला छान बेनिफिट मिळणार आहे. लवकर सुकावी म्हणून सुद्धा याचे तुकडे करून सुकवू शकता. तुकडे करून सुकवले की याची पावडर सुद्धा होते. पावडर सुद्धा अशीच वापरली जाते. जेव्हा केळी सुकतात त्यानंतर तुम्ही लिक्विड खत सुद्धा करू शकता किंवा सुकलेली जी केळीची सालं असतात त्यांचं आता जशी पुरली आपण ओली सालं तशी सुद्धा पुरू शकता. केळी घेताना केळी कच्ची असली तरी चालतील, पिकलेली असली तरी चालतील किंवा ही अशी अगदी काळपट झालेली जरी सालं असली तरी सुद्धा चालतील. केळीच्या सालांचा कुठल्याही स्वरूपामध्ये आपल्याला फायदाच होत असतो. तर अशा प्रकारे ही केळीची सालं तुम्ही आपल्या बागकामामध्ये वापरात आणू शकता. बागकाम जितकं सोपं कराल तितकं चांगलं असतं, कारण मग जेवढे जास्त कष्ट करावे लागतात तेवढा मग कंटाळा येतो हळूहळू. त्यामुळं सोपं जेवढं होईल तेवढं वापरायचं. मग जास्त फंदात न पडता मी आहे तशीच आपली एक एक केळीचं साल तिथल्या तिथं कट करायचं आणि एकेका कुंडीमध्ये पुरायचं हे काम करत असते. तर तुमच्या लक्षात आलं असेल की केळीची सालं आपण वापरू शकतो आणि त्याचा आपल्या बागकामामध्ये कायमच उपयोग होत असतो. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर नक्की लाईक करा आणि माझी बाग या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्ते.